मुर्रा म्हैस म्हणजे तुम्ही जातीवंत जर म्हशीची जर निवड केली तर त्या म्हशीला भाकड काळच नाही. तो आता लोकलच्या म्हशीला काय होते, आपल्या इथे लोकल म्हशीला भाकड काळ जास्त आहे. ती म्हैस लावल्यानंतर 2 महिन्यामध्ये म्हैस आटून जाते ती, त्यामुळे आपल्या शेतकऱ्याला ती म्हैस परवडत नाही. आणि शेतकऱ्याला काय होते, गोलशिंग दिसते शेतकरी म्हणते आमची मुराज आहे, पण ऍक्च्युअली मध्ये ती मुरा नाही. जी जातीवंत मुरा म्हैस आहेत ती तिचा भाकड काळ पण कमी आहे आणि 8 महिन्यापर्यंत दूध देतात. आमच्या म्हशी 8 महिन्यापर्यंत दूध देतात आम्हाला. घेताना जर तुम्ही म्हैस पारखून जर घेतली चांगली तर मग 100% म्हैस ही आणि दूध धंदा म्हशीचा फेल जाऊ शकत नाही.